पंतप्रधान 6 दिवसापूर्वी बोलतात की इथे 70,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला इरिगेशन मध्ये जो राष्ट्रवादीच्या लोकांनी केला आणि एवढं सगळं केल्यानंतर ती माणसं 6 दिवसात पुढच्या सत्तेमध्ये सामील होतात. अजित पवारांनी या गोष्टींचं उत्तर दिल्यावरती करतात सोडून देतात. म्हणजे काय खरं तुम्हाला राग यायला पाहिजे या गोष्टींचा की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. आज ते अजित पवार सत्तेमध्ये गेले खरं तुम्हाला राग यायला पाहिजे या गोष्टींचा की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. पंतप्रधान 6 दिवसापूर्वी बोलतात की इथे 70,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला इरिगेशनमध्ये जो राष्ट्रवादीच्या लोकांनी केला आणि एवढं सगळं केल्यानंतर ती माणसं 6 दिवसात पुढच्या सत्तेमध्ये सामील होतात. आणि ते ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला मला आश्चर्य वाटतं की पत्रकार समोरचे पत्रकार हसतात अजित पवारांनी या गोष्टींचं उत्तर दिल्यावरती करतात सोडून देतात. म्हणजे काय असला कुठचाही राजकीय ज्याला राजकीय प्रतारणा ज्याला म्हणतो आपण अशा प्रकारची केल्यावरती कुठचेही संपादक कधी सोडायचे नाहीत. संपादकीय मध्ये असेल किंवा कशामध्ये असेल तास तास तासायचे त्याला समोरच्याला कळलं पाहिजे जगाला कळलं पाहिजे की ह्या माणसाने घोड चूक केलेली आहे. आज आपण फक्त वर्तमानपत्रामध्ये कामाला आहोत चॅनलमध्ये कामाला आहोत आपल्याला दिवस ढकलायचं आहे म्हणून कुठची बातमी आणायची. आमच्या घराच्या बाहेर चॅनलवाले उभे असतात. एकदा मी त्याला सांगितलं संपादकाला फोन केला मी म्हटलं तुला तो पत्रकार परत हवा आहे का कॅमेरा.